कालाबाजारी करने वाले दो आरोपियों को गिरफ्तार करने में कपिल नगर पुलिस को कामयाबी हासिल हुई है। इस दरमियान पुलिस ने 13 सिलेंडर समेत अन्य सामान जब्त किया। इस संदर्भ में वरिष्ठ पुलिस निरीक्षक अमोल देशमुख ने अधिक जानकारी साझा की। कपिल नगर पुलिस थाना अंतर्गत आने वाले इलाके में घरेलू गैस का कमर्शियल चीज के लिए इस्तेमाल किया जा रहा है, ऐसी गुप्त जानकारी पुलिस को मिली, जिस पर कार्रवाई करते हुए पुलिस ने आरोपी के घर पर दबिश दी, जिस दरमियान उन्हें आरोपी रंगे हाथ घरेलू सिलेंडर ऑटो में डालता हुआ दिखाई दिया। पुलिस ने तत्काल ही दोनों आरोपियों को हिरासत में लेने में कामयाबी हासिल की। इस संदर्भ में वरिष्ठ पुलिस निरीक्षक अमोल देशमुख ने अधिक जानकारी साझा की। पुलिस स्टेशन कपिल नगर आते मध्ये पुलिस स्टेशनच्या गोपनीय आणि डीवी पथकाला माहिती मिळाली की पुलिस स्टेशन मध्ये आते मध्ये सन्याल नगर परिसरामध्ये एक व्यक्ती घरगुती वापराचे सिलेंडर आहेत, ते सिलेंडर भरून कमर्शियल यूज करत आहे, त्याचा रिक्षा आणि इतर वाहनांमध्ये तो CNG गॅस भरून त्यांना देत आहे अशी माहिती मिळाली होती। गुन्हे प्रकटीकरण कक्षाने त्या ठिकाणी रेड केली, त्यावेळेस तो रेड हँड एका रिक्षामध्ये घरगुती गॅस सिलेंडर ट्रान्सफर करत असताना मिळून आला। तर पूर्ण छापा कारवाई दरम्यान त्याच्या घरातून एकूण 13 सिलेंडर, तसेच 6 प्रेशर मोटर आणि इतर साहित्य त्याचं मिळून आलेलं आहे, त्यासोबत ऑटो रिक्षा ज्यामध्ये ते गॅस ट्रान्सफर करतेही मिळून आलेली आहे। याच्यामध्ये आरोपी नरेंद्र दादोजी बावनगडे हा राहणार नालंदा नगर, याच्या घरामधून 13 सिलेंडर जप्त केले आहेत। तसंच ज्याचा जो ऑटो चालक आहे ज्याने ऑटोमध्ये गॅस ट्रान्सफर करत असताना मिळून आला, त्याचे नाव नरेंद्र राजाराम शाहू, राहणार समता नगर इटापट्टी चौक असा आहे। तर याच्यामध्ये केलेल्या कारवाई इसी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। आरोपींना अटक करण्यात आले, आरोपींना अटक करून त्याने हे सदरचे गॅस सिलेंडर कुठून प्राप्त केले आणि त्याला ते गॅस सिलेंडर कोणी भरून दिले आणि ते कशा पद्धतीने या गॅसचा काळाबाजार करतात, याचा अधिक तपास आम्ही कपिलनगर पोलीस स्टेशन करीत आहोत। पुलिस ने इस दौरान नालंद नगर निवासी आरोपी नरेंद्र बावनगड़े और समता नगर निवासी आरोपी नरेंद्र शाहू को गिरफ्तार करने में कामयाबी हासिल की। वहीं पुलिस ने आरोपियों से 13 सिलेंडर समेत अन्य मुद्देमाल जब्त किया। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा हटवार, BCN न्यूज नागपुर।